नवीन भाई आवाज को सब्सक्राइब करें, प्रेस करें बेल आइकॉन और पाएं नवीन भाई और पनवेल की ताजा तरीन खबरें। माजी आमदार दत्तुशेठ पाटील यांच्या 87व्या जयंतीच्या निमित्ताने आयोजित विविध कार्यक्रमांबाबत माहिती देण्यासाठी पनवेल कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजेंद्र पाटील यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. वहाळ ग्रामपंचायतीच्या वतीने 8 जुलै रोजी दत्तुशेठ पाटील यांच्या जयंतीच्या निमित्ताने भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. जयंतीनिमित्त होणाऱ्या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे ग्रामपंचायत हद्दीतील माता भगिनींना सॅनिटरी नॅपकिनचे वर्षभर विनामूल्य वाटप करण्यात येणार आहे. तसेच महिलांना याबाबत तज्ज्ञ डॉक्टरांकडून मार्गदर्शन करण्यात येणार असून महिला सक्षमीकरण करणारी वहाळ ही पहिली ग्रामपंचायत ठरणार आहे. नियोजित कार्यक्रमात सुरुवातीला प्लास्टिक मुक्त ग्रामपंचायत करिता प्रभात फेरी काढण्यात येणार आहे. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे उद्घाटन करण्यात येणार आहे. तब्बल 25 कॅमेरे कार्यान्वित यावेळी करण्यात येणार आहेत. नंतर वहाळच्या रायगड जिल्हा परिषद शाळेत मुलांना खेळणी आणि कपड्यांचे वाटप करण्यात येईल. त्यानंतर बामणडोंगरी येथे घंटागाडीचे लोकार्पण करण्यात येईल. वहाळचे गरीब व गरजू महिलांना आपल्या पायावर उभे राहण्यासाठी शिलाई मशीन वाटप करण्यात येणार आहे. तसेच त्यांना शिवणकाम शिकवण्याचे शिबिर देखील आयोजित करण्यात येणार आहे. यावेळी अनेक प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित असणार आहेत. यावेळी माजी आमदार दत्तुशेठ पाटील यांची जयंती समाजोपयोगी कार्यातून साजरी करणार असून वर्षभर महिलांना सॅनिटरी नॅपकिन पुरवणार असल्यामुळे यातून महिला सक्षमीकरणाचा आदर्श निर्माण होणार आहे असे सभापती राजेंद्र पाटील यांनी सांगितले. हा कार्यक्रम वहाळ ग्रामपंचायतीच्या मार्फत आम्ही करतोय. आमचे उपसरपंच वाळगावचे गणेश पाटील, बाजार समितीचे संचालक संतोष पाटील, सुरेश भोईर, सर्व बाजार समितीची टीमसुद्धा याच्यासोबत कार्यरत असेल. चांगला उपक्रम ज्येष्ठ नेते आदरणीय दिवंगत दत्तुशेठ पाटील यांच्या 87व्या जयंतीनिमित्त आम्ही हा कार्यक्रम करतो. सॅनिटरी नॅपकिन सॅनिटरी पॅड जे आहेत ते विद्यार्थी साधारण 7वी 12 वर्षाच्या मुलींपासून त्या 55 वर्षाच्या गृहिणीपर्यंत लागतात. सॅनिटरी नॅपकिनबद्दल अद्याप म्हणावी तशी जनजागृती झालेली नाही आहे. सॅनिटरी नॅपकिन मोफत देण्याची योजना मला वाटतं वहाळ ग्रामपंचायतीमध्ये ही पहिली ग्रामपंचायत असेल महाराष्ट्रामध्ये ती मोफत सॅनिटरी पॅड प्रत्येक घराघरात पोहोचवते. CCTV फुटेज अंतर्गत गावामध्ये चोऱ्या होऊ नयेत, चोऱ्यामध्ये कंट्रोल असावं, गावामध्ये कोण येतोय, कोण परप्रांती येतोय, काय कसं राहतोय याची सर्व माहिती मिळावी यासाठी वहाळगाव तुम्ही एक आम्ही आयडल म्हणून एक घेतलेलं आहे. तुम्ही गावात जर आलात तर गावामध्ये 24 तास पाणी आहे, वीज आहे, रस्ते आहेत, अंडरग्राऊंड गटार आहेत, त्या सगळ्या सुविधा गावामध्ये उपलब्ध आहेत. फक्त CCTV कॅमेरा गावामध्ये लागलेले नव्हते, त्याच्यामुळे टोटल गाव आम्ही आता CCTV फुटेजच्या अंदाज घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही एक वॉर रूम आपण तयार केलेली आहे, रूम तयार केली आहे. त्या रूममधून पूर्ण गावाचा डाटा आम्हाला आता इथे मिळेल आणि कुठल्या गावामध्ये कुठल्या ठिकाणी काय चाललं आहे हे आम्ही त्या कंट्रोल रूममध्ये बसूनसुद्धा आम्ही बघू शकतो. रिक्षा असं आहे की जी माझ्या गावातली ग्रामपंचायतमधली आणि उलेनोडमधली भगिनी महिला आहे जिचं आर्थिक स्तोत्र उत्पन्नाचं खूप कमी आहे, तिला स्वतःचं घर सांभाळता येत नाही, अशा महिलांसाठी आम्ही मोफत ऑटो रिक्षा परमिट आणि लायसन्स काढून देतो आहे. प्लस त्या महिलेला आम्ही डाऊन पेमेंट भरून रिक्षा काढून देऊ जेणेकरून ती महिला तिच्या पायावर सक्षमपणे उभी राहायला पाहिजे म्हणून. प्लास्टिक महाराष्ट्रामध्ये जी प्लास्टिक बंदी आदरणीय महोदय मंत्री महोदय रामदास कदम साहेबांनी केली त्याला एक चांगल्या उपक्रमाला एक सुरुवात म्हणून राजकीय विषय काही असतील परंतु वहाळ ग्रामपंचायतसुद्धा प्लास्टिक मुक्त व्हावी याच्या अनुषंगाने आम्ही उद्याच्या जयंतीच्या दिवशी सकाळी आम्ही प्रत्येक चारही गावामध्ये 8:30 वाजता प्लास्टिक मुक्तीसाठी आम्ही रॅली प्रभात फेरी काढतो आहे. त्याचे बॅनर स्लोगन्स वगैरे आम्ही तयार केलेले आहेत. जयंतीनिमित्त मी इतकंच सांगेन की ह्या ज्या शासनाच्या योजना आहेत त्या योजनांचा सॅनिटरी पॅड नॅपकिन्स असेल, शिलाई मशीनचं वाटप असेल, इतर काही योजना शासनाच्या असतील ज्या ग्रामपंचायत राबवतं त्याचा जास्तीत जास्त फायदा या निमित्तानं घ्यावा आणि हीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरलं असं मला वाटतं. प्लॅस्टिक मुक्ती अभियान अंतर्गत वहाळ ग्रामपंचायतच्या वतीने प्रत्येक घरापर्यंत एक मोठी प्लॅस्टिकची बॅग मोठी कापडाची बॅग आम्ही देतो आहे जेणेकरून कुठली खरेदी करायची असेल त्या गृहिणीला तर ती 20 किलोपर्यंतची खरेदी त्या पिशवीमध्ये होईल अशी बॅगसुद्धा आम्ही मोफत देतो. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित जाधव यांचा रिपोर्ट, नवी मुंबई आवाज.